नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. मी आज तुम्हाला दाखवणार आहे तांदळाचे आणि उडदाच्या डाळीचे डोसे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी हे तांदूळ आणि उडदाची डाळ आणि मेथी असं मी पूर्ण रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. मी ह्या वाटीने 2 वाटी तांदूळ घेतले होते आणि ह्याच वाटीने पाऊण वाटी उडदाची डाळ घेतली होती आणि 1 चमचा मेथी. आणि मी हे पूर्ण असे स्वच्छ 4-5 वेळा तांदूळ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवले. आता हे बघा, हे असे छान भिजून झाले आहेत आणि आपल्याला हे सकाळी वाटून घ्यायचे आहेत. आता मी हे वाटून घेते आहे. वाटताना आपल्याला ते एकदम बारीक पेस्ट होईल असे वाटायचे आहेत. आता मी तुम्हाला ते वाटून दाखवते. आता हे मी कोलम तांदूळ घेतले होते. मी नेहमी जे जेवणात वापरते ते. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. जसे आपण जाडे तांदूळ असतात, बासमती तांदूळ वापरू शकतो. म्हणजे तुमच्या घरात जो कोणी तांदूळ तुम्ही खात असाल तो कोणताही तांदूळ वापरू शकता. आणि ह्यात हेच पाणी घालायचं आहे, जे तांदूळ आपण भिजत टाकले आहेत त्यातलंच पाणी घालायचं आहे आणि थोडे थोडे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. जे आपण रात्रभर भिजत ठेवले होते त्याच पाण्यात आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला काढून टाकायचं नाही आहे, कारण त्या पाण्यामध्ये संपूर्ण आपले तांदळाचे, उडदाच्या डाळी आणि मेथीचे जीवनसत्व आहेत. आता मी ते वाटून घेते. आपल्याला याच्यात मेथीचे दाणे यासाठी टाकायचे आहेत की मेथीच्या दाण्याने आपले जे डोसे आहेत ते खुसखुशीत होतात. हे बघा, आता हे जे दुसरं मी तांदूळ होते आपले ते मी असे इथपर्यंत असे आपल्याला जाड वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे घट्ट, जाड म्हणण्यापेक्षा हे घट्ट. आणि आपल्याला हे मिश्रण एकदम पातळच वाटायचं आहे, बारीक करायचं आहे. आणि असं जाड ह्यासाठी करायचं आहे, जर आपल्याला मनात आलं की आपल्याला ह्याच्यात 4 इडल्या काढून खाव्याशा वाटल्या तर आपण ह्या जाड पिठाच्या इडल्या अशा आपण करू शकतो. आणि डायरेक्ट आपण जर डोशांसाठीच पातळ पीठ लावलं तर आपल्याला इडल्या खायची इच्छा असली तरी आपल्याला इडल्या बनवता येणार नाहीत. आता आपण हे टोपात काढून घेऊया. हे बघा, आता मी हे व्यवस्थित असं एवढं घट्ट असं भिजून घेतलं आहे. आणि मी ते जे तांदळाचं पाणी भिजत टाकलेलं जे पाणी होतं तेच पाणी मी याच्यामध्ये वापरलं आहे. मी ते पाणी फेकून दिलेलं नाही आहे. आता आपण थोडं मीठ टाकूया चवीनुसार. पीठ आपल्याला 6 ते 8 तासासाठी आपल्याला दमट ठिकाणी ठेवायचं आहे, म्हणजे अंधाऱ्या ठिकाणी ठेवायचं आहे, कारण अंधाऱ्या ठिकाणी पीठ हे लवकर येतं. आणि आता आपण ते झाकून ठेवूया असं. हिवाळ्यात पीठ यायला थोडा उशीर लागतो आणि उन्हाळ्यामध्ये पीठ जरा लवकर येतं. मग आता हा हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये माझं थोडं पीठ उशिरा येईल, म्हणून मी 6 ते 7 तासासाठी ठेवणार आहे. आता मी हे पीठ एका साईडला ठेवून देते. हे बघा, आपलं आता हे पीठ एकदम व्यवस्थितपणे छानपैकी बघा कसं फुलून आलं आहे. हे बघा, मी तुम्हाला डोसे बनवून दाखवणार आहे. काही लोक डोसे बनवताना पॅनला तेल लावतात, पण मी तेलाचा बिलकुल वापर करणार नाही आहे. मी असे एका रुमालाने असं पाणी लावून घेणार आहे. मी हा स्वच्छ रुमाल घेतला आहे आणि टोपात पाणी घेऊन असं मी त्याला पाणी लावून डोसे बनवणार आहे. आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. आता हे जोपर्यंत आपले वरचं पाणी सुकत नाही ना तोपर्यंत आपल्याला ह्याला उलटं करायचं नाही आहे. आता हे पूर्ण पाणी सुकलं आहे आणि बाजूने बघा हे असं कडा वर आले आहेत. आता आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. दुसरी बाजू आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. दुसरी बाजू आपली शेकली आहे, मी हे काढून देते. बघा दुसरा डोसा आपला
हे बघा, अशा प्रकारे मी डोसे करून घेतले आणि आता हे खायसाठी तयार आहेत. तुम्ही अशाच प्रकारे बिना तेल न लावता पाण्याच्या साहाय्याने एकदा करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी ती माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.